प्राप्ती एम प्रिशा डेली ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे। तर आज आम्ही रानात आलेलो आहे मकाची कणीस काढण्यासाठी आणि तुम्ही पाठीमागं बघू शकता आपली मका वाळायला लागलेली आहे आणि आज कणीस काढून घेणार आहे आणि उद्यापासून मग त्याचा मोरघास बनवायचा आहे। तर उद्या कापणीसाठी येणार आहेत काटणारे लोक। तर आता आम्ही कणीस काढायला सुरुवात करणार आहे। आता 9 वाजले आहेत, आम्ही आलो आहे अगोदर, मग बाकीच्या बायका नंतर येणार आहेत। त्या 11 वाजेपर्यंत काय येणार नाही, तर 11चा त्यांचा टाईम आहे, 11 वाजता बाया येतील मग। तर चला आता कणीस काढायला आम्ही आता साईडचं कागद काढून घेणार आहे मी, आणि मग नंतर म्हटलं बाया आल्या का मग एकदा सरी एक सरी धरून त्या काढून घेते बाकीचे। तुम्ही लवकर आले ना? तर तुम्ही इथे बघू शकता असे कणीस काढून खाली टाकलेले आहेत आणि वाळायसाठी, आणि नंतर आपण ह्या मकाची कुट्टी करून घेणार आहोत आणि नंतर मग हे कणीस गोळा केले जाते। तर हे कणीस बघा दाणे किती मस्त आहेत, छान असे दाणे आलेले पूर्ण कणीस। तर इथे तुम्ही बघू शकता आपला मळा किती छान दिसतोय आणि मकाचे कणीस काढून झालेले आहेत। आणि बायांनी आता इकडं 4 वाजलेत आणि इकडं थोडासा भुईमुग येतो खुरपायचा आहे, तर त्यामुळं बाया इकडे आलेले आहेत। तर इथं पाणी पिण्यासाठी थांबल्या होत्या। तर बघू शकता किती छान व्ह्यू वाटतं आपल्या रानाचा, आणि आता चालले ते खुरपण्यासाठी। तर खुरपून घेणार आहे थोडंसं 5:30 वाजेपर्यंत सुट्टी होईपर्यंत। तर आजचं ब्लॉग मी इथंच थांबते। तुम्हाला आवाज प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि येणारे नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन पण नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जातील। आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद।